कुठून आलास तू? हां मी ठाण्याकडून. ओके. कसं वाटलं तुला मंदिर? खूप चांगलं. ओके. असं कधी बघितलेलंस तू पहिल्यांदा? नाही, खूप म्हणजे खूप चांगलं. ओके. तू कधी शिवाजी महाराजांबद्दल काय माहिती सांगशील? शिवाजीबद्दल ओके. हे वाचलंस तरी तू सगळं काही जे आहे ते वाचलं? माहिती ही कधी पहिल्यांदा ऐकलेलीस तू? नाही. ओके. आणि हे प्रसंग जे दाखवले तिकडे ते कधी तू म्हणजे असं कोणी तुला सांगितलेलं का याच्या आधी की बाबा असं घडलंय आपल्या शिवाजी महाराजांनी असे कार्यक्रम असं वध केलाय वगैरे वगैरे? नाही. ओके. मित्र तुझं नाव काय? माझं नाव तरुण. ओके. हे आपल्याबरोबर दुसरं तरुण आणि वरुण. नाही, आरुष आणि हो तरुण. पूर्ण नाव सांग ना तुझं? तरुण गणेश बोहरा. गणेश बोहरा. ओके. बोहरा. ओके. तर तुला कसं वाटलं मित्रा? मला खूप छान वाटलं. इथे खूप माहिती पण दिली आहे. आता मी 7वी कक्षामध्ये होतो, आता 8वीमध्ये गेलो. 7वीमध्ये जी मला पुस्तकात माहिती होती ना त्याच्यापेक्षा अजून जास्त मला माहिती इथे दिसली. ओके. इफ आय एम नॉट रॉंग तू मराठी नाही आहेस? नाही. ओके. बघा किती म्हणजे बरं वाटतं. मी थोडं वेगळी भाषा म्हणजे मालवणी बोलतो. तुला माहिती आहे? मला पण कसं काय? मी सगळी भाषा येतात म्हणजे थोड्या भाषा येतात. हे अशी मुलं पाहिजे, अशी मुलं पाहिजे ज्यांना आपली सर्व भाषा language मालवणी. येतात. तू गुजराती आहे ना? नाही, मी नेपाळी. नेपाळी आहे? तो भाई तू नेक्स्ट लेवल आहेस तू. हॅट्स ऑफ डूड. क्रेझी आहे यार, क्रेझी आहे. नेपाळी असं ते का आपली मालवणी भाषा माहिती आहे महाराष्ट्रीयन काय नाव? आणि तो सांगता की मला मालवणी पण समजता म्हणून. मला समजतं. तुझ्यासोबत राहणार का? हे स्वतः येलो आणि विचारलं ना आपला यूट्यूब चॅनल असं काय वगैरे तर 2 मिनिटं त्याच्यासाठी बोलतोय. तू हे पहिल्यांदा कधी बघितलेलं का हे सगळं असं हे फोटोज वगैरे किंवा मध्ये येतो आता? ओके. तू कितीला 7वीला आहे आता? ओके. आणि हे बघून तुला कसं वाटलं? मला खूप छान वाटलं. तुला हे माहिती आहे की शिवाजी महाराजांचं आपलं पहिलं एक मंदिर आहे कुठे आहे माहिती तुला? नाही. ओके. आपलं एक पहिलं मंदिर आहे साऊथमध्ये आहे. साऊथमध्ये आंध्रामध्ये. आणि हे दुसरं मंदिर आहे. पण तुला असं वाटत नाही का की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर हे पहिलं मंदिर आपल्या महाराष्ट्रात झालं पाहिजे होतं? असं वाटतं पण असं काय नाही. आपल्या भारतामध्ये झालं ना तेच आपल्या. ओके. पण आता हे आपल्या जवळ आहे. तू मुंबईचं आहे ना? नाही, मी ठाण्यामधली. ठाण्यामध्ये. ठाणे मुंबईला आपण मुंबईकर आहोत. तर ठीक आहे. याचं उत्स्फूर्तपणा बघून माका खूप भारी वाटला. कारण हे लहान लहान मुलं आहोत. तुझं वय किती असेल आता? 7 म्हणजे 16 14 माझं पण 13 वर्षाचं पोरगो हा. तुझं नाव काय दिदी? ये इकडे. कम वैशाल. बोल नाव काय तुझं? आरोही. आणि बहीण आहे का? नाही वी आर कझिन्स. ओके. बहीणच झाली. मराठीत तुला नाही? ओके. हिंदीमध्ये बोलायचं की इंग्लिश? हिंदी. ओके. ये लड़की है आरोही. ओके. आरोही तुम यहाँ पे पहली बार आई हो बराबर? ओके. कैसा लग रहा है तुम्हें यहाँ आके? अच्छा लग रहा है. ओके. तुमने ये कभी देखा था ये सब जो शिवाजी महाराज के बारे में हिस्ट्री यहाँ पे दिखी है? हाँ, लाइक बुक एंड ऑल में पिक्चर एंड ऑल. ओके. बट आई थिंक दिस इज एक्स्ट्रा ऑर्डिनरी. या, एक्स्ट्रा ऑर्डिनरी. सो कैन यू टेल मी समथिंग अबाउट दैट? लाइक इट्स वेरी यूनिक. बहुत अच्छा है. ओके. लाइक ऐसा असली में देखने को अच्छा लगता है ना. ओके. सो ये तो अपने बुक्स में है नहीं. हाँ, ये इतना तो नहीं है, राइट ना? क्योंकि ये सब पढ़ा, मैं भी पढ़ा हूँ. मैं मराठी माध्यम से पढ़ा हूँ. लेकिन ये सब है नहीं अपने यहाँ पे. जो दिखाया गया सिखाया गया वो बहुत कम है. उससे बहुत ही ज़्यादा है. बहुत ही अच्छा इन्फॉर्मेशन यहाँ पे दिया है. तो आप क्या कहना चाहोगी जो अपने यंग जनरेशन से उसके लिए? लाइक दे शुड रिस्पेक्ट शिवाजी महाराज. He was the one who fought for our Bharat. That's why we are Hindus. Yeah. That's it. Okay. Thank you. थँक्यू मित्रा. परत एकदा. याचं नाव काय तुझं? आरुष. पूर्ण नाव सांग. आरुष सचिन सावंत. कधी पण नाव सांगताना आपलं पूर्ण नाव. सावंत म्हणजे कुठला आहे तू? मी हां कराडचं आहे. सावंत. ओके. आम्ही सातारडेकर. आम्ही कोकणातले. ओके. थँक्यू. तुम्हाला भेटून बरं वाटलं. आणि तू जेव्हा स्कूलमध्ये जाशील किंवा कोणाला भेटशील त्यांना तू सांग की नक्की इकडे जा, व्हिजिट करा, हे बघा. कारण हे असं आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाही. आपल्याकडे मला चांगलं वाटलं इकडे. एक नंबर फिलिंग्स आहे. तुझ्यावर मला फोटो काढायचा आहे. ह्याच्यावर मी फोटो घेतलेला आहे. हे पोरं बघून म्हणजे इतक्या एक्साइटमेंट माझी वाढली आहे की हे बघू गावणार नाही. भारी वाटलं. आपण फोटो काढू.